अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। आज भाजपा पक्षाच्या वतीने राज्य सरकारच्या विरोधात ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भात राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आले। तसेच जामनेर शहरात देखील आरक्षणासंदर्भात भाजपा पक्षाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आले। जामनेर शहरात नगर परिषद चौक या ठिकाणी आंदोलन करण्यात आले असून यावेळी भाजपा पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे ओबीसी समाजाचे आरक्षण फेटाळले गेले असल्याचा आरोप करत राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली। या आंदोलनामुळे बराच काळ वाहतुकीची कोंडी झालेली पाहायला मिळाली, तर अखेर पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले। नमस्कार, आता आपण जामनेरमधील नगरपालिका चौक येथे आलेलो आहोत। ओबीसी समाजाचे जे रखडलेले आरक्षण आहे या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे, तर चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे। तसेच आज तुम्ही बघू शकतात की जामनेर शहरामध्ये देखील भाजपा पक्षातर्फे आंदोलन करण्यात येत आहे। तर तुम्ही येथे बघू शकतात की किती मोठ्या प्रमाणामध्ये भाजपा पक्षाचे कार्यकर्ते तसेच पदाधिकारी देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसत आहे। बरं, राज्य सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे। तसेच तुम्ही येथे बघू शकतात की संपूर्ण वाहतूक यंत्रणाही ठप्प झालेली आपल्याला दिसत आहे। तर तसेच येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे। तुम्ही येथे बघू शकतात की ते डायरेक्ट रस्त्याच्या मधोमध बसून संपूर्ण वाहतूक यंत्रणाही ठप्प करण्यात आलेली आहे। तर ओबीसीचं आरक्षण हे लवकरात लवकर मिळावं व रखडलेलं आरक्षण त्यांना लवकरात लवकर मिळावं यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे। तर फक्त जामनेर शहरात नसून तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे। राज्य सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येत आहे। तर माजी मंत्री आमदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली आज जामनेर शहरामध्ये देखील हे आंदोलन पार पडत आहे। तर आता आपल्यासोबत भाजपा पक्षाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर हे आहेत, तर आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार। आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ओबीसींच्या संदर्भात जो राजकीय आरक्षण हे संतुष्टत आणण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच्या निषेधार्थ चक्काजाम आंदोलनाची घोषणा ही देण्यात आली होती। प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील व या आंदोलनाचे प्रमुख बावनकुळे साहेब यांनी आदेश दिले। आज संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी ही रस्त्यावर उतरलेली आहे। आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी जामनेर तालुक्यातील सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आज रस्त्यावर आलेले आहेत। ओबीसींचा राजकीय आरक्षण जे संतुष्टात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे त्याचा आम्ही निषेध करतो। आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, ते मिळालं पाहिजे। आज 80% जनता ही ओबीसी समाजातले असून देखील हे आघाडी सरकार जाणूनबुजून ओबीसीला डावलत आहे, त्याचे परिणाम येणाऱ्या आगामी काळात जनता त्यांना भोगवल्याशिवाय राहणार नाही। आम्ही त्यांचा सगळ्यांचा निषेध करतो। ओबीसीचं आरक्षण मिळालंच पाहिजे। आरक्षण आमच्या हक्काचं। आताच आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तर संपूर्ण 80% ओबीसी समाज हा असून याला लवकरात लवकर आरक्षण मिळावे असे त्यांनी आपण सांगितलेले आहे। व हे आंदोलन फक्त जामनेर शहरातच नसून संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येते असे देखील त्यांनी आपण सांगितलेले आहे।
छत्रपती शाहू महाराज यांच्या पावन स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो। आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात जे ओबीसीचं आरक्षण राजकीय आरक्षण काढण्यात आलेलं आहे त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत। आजचं हे आंदोलन या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित जामनेर नगरीच्या नगराध्यक्ष साधनाताई महाजन, जामनेर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंदूभाऊ बावस्कर, आमचे नेते भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष गोविंदभाऊ अग्रवाल, तुकाराम भाऊ निकम, जलाल भाऊ तडवी सभापती, उपस्थित सर्व मान्यवर बाबूरावांना, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी या शासनानं जे ओबीसीचा राजकीय आरक्षण या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे त्या संदर्भात आजचा हा चक्का जाम आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे। खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की हे ठिकाणी सरकार त्या ठिकाणी विराजमान झालं, ज्या ज्या वेळेला यांनी जनतेचे प्रश्न प्रलंबित ठेवले त्या त्या वेळेला जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी आंदोलन करत राहिलो। आजचा साधारणतः या 2 वर्षातील हे 4. ते 5 आंदोलन आमचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपन्न होत आहे। मित्र, खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून कोरोनाचं थैमान या राज्यात या देशात या ठिकाणी सुरू आहे आणि अशा परिस्थितीत अतिशय मंत्री या ठिकाणी सत्तेवर बसलेले आहेत, हे सत्तेवरचे मंत्री या ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि अशा पद्धतीनं हे दलबद्री सरकार गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी या राज्यावर आरूढ आहे। आपण पाहतोय मित्र, आज जर ओबीसीचं राजकीय आरक्षण म्हटलं तर अनेक स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी आहेत, नगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, असे सर्व मिळून साधारणतः 56,000 प्रतिनिधींचं हे आरक्षण या ठिकाणी सरकारने काढून घेतलेलं आहे आणि अशा परिस्थितीत हा एक खूप मोठा अन्याय या ओबीसी या जनतेवर या ठिकाणी झालेला आहे। ओबीसी पदाधिकाऱ्यांवर या ठिकाणी झालेला आहे। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच YouTube वरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि Google Play Store वरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।